गोयचे वॉटर स्पोर्ट्स वाट लापायला अख्खा वॉटर स्पोर्ट्सचा वाट लापायला तो एक शूट माडाचे वळा लॉस झाला दुसऱ्या शूट का स्टार्ट करतो चोय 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 लॉस ना गोष्ट टुरिझम वाट लायला गोया आणि काय म्हणलं टुरिझम वाट लापायला सगळं सपोर्ट करता येतं सगळं सपोर्ट करता कोण फोन करा आमच्याला माल झाल्या सगळं तो शूट माडाचे वळा आता शूट मात असा माडाचे लँड जाल चोय पाळ लायला ना वॉटर नाही का वॉटर पासून काम नाही करता चोपा टुरिझम आतो सगळे व्हायरल कर देव गोय टुरिझम पाळ घाता इसको गोय टुरिझम वाट लायले मी चोपा हा इथं पाळ घाता पहिले हा कंप्लेंट केला कोण येईल नाही हा मडगा कंप्लेंट कोण काढे आणि कंप्लेंट रजिस्टर आम्ही किती आता वॉटर नाही का दोन मुका पडा ते शूट माडाचे पडा चोय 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 किती शूट माडाचे हात गेले सेम प्लेस आणि दुसरे शूट घेऊन मागतो रास्त मुका घेऊन गेला किती चालत चोय हिंगा किती चालत चोय वच वाट लायला टुरिझम आई गेले बट एक वर आला एक बाईक चोरो एक वर वयर पडा आला सगळं लिपोयटा गेले सगळं सामाटा टुरिझम वाट लावपाक